विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे. वर्ल्ड कप फायनल आपण जिंकणारच होतो. का? सलग 10 मॅचेस जिंकल्या होत्या. टीमची हार आपण बघितलीच नव्हती या वर्ल्ड कपच्या पूर्ण ह्याच्यामध्ये. सुरुवातीपासून ऑस्ट्रेलियासारख्या टीमला, न्यूझीलंड, साऊथ आफ्रिका 100च्या आत आपण त्या बहुतेक साऊथ आफ्रिका, श्रीलंकेला तर आपण असंच हरवलं होतं. इतकं इझिली की वर्ल्ड कप आपलाच. 7-7 बॅट्समन होते आपल्याकडे बेस्ट. ओके. पण काय झालं सेमीफायनल फायनलमध्ये? हारली मॅच आपण ती. ती हार आपण स्वीकारली पाहिजे. ओके. काही प्रॉब्लेम नाही. टीम इंडिया पुढे नक्की जाणार आहे. ओके. बरं आजचा वर्ल्ड कप राहिला. याचा अर्थ आपण परत कधीच वर्ल्ड कप जिंकणार नाही का? असं होईल का? बिलकुल होणार नाही लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं बरं का, आपण सीईटी साठी यातनं काय धडा घेणार आहे महत्त्वाचा? मी कालच्याच स्ट्रॅटेजीमध्ये बोललोय, की शेवटचा क्षण महत्त्वाचा आहे. आपण 10 मॅचेस जिंकल्या, पण फायनल पण तितकीच महत्त्वाची होती. बरोबर सांगा? इथं आपण कुठेतरी कमी पडलो. चला आपली टीम मोठी आहे लक्षात घ्या. बेस्ट टीम आहे. आपण पुढे प्रगती नक्की करणार आहे. बेस्ट प्लेयर आहेत आपल्या टीममध्ये. तरी देखील आजचा दिवस वाईट ठरला. नव्हता आपला दिवस. टॉस आपण हारलो. बरेचसे फॅक्टर असतात रे. आपण इथं बसून म्हणतो, की ह्यानं विकेट नाही टाकायला पाहिजे होती. हे किती हळू खेळतोय, स्लो खेळतोय. एक बी बाउंडरी गेली नाही. 30-30 ओव्हरमध्ये फक्त 2च बाउंडरी गेल्या. हां. पण काय असतं माहितीये का, की ते भरपूर फॅक्टर असतात. ते ड्यू फॅक्टर असतो किंवा बरेचसे फॅक्टर असतात. टॉसच सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे. मगाशी मी कदाचित बोललोय, की टॉसमुळेच बराचसा प्रॉब्लेम होतोय. त्यामुळे इथं बोलण्यात काही अर्थ नाहीये. टीम आपली खूप चांगली खेळली. त्यामुळे मी माझ्या टीम बरोबर आहे. तुम्ही पण आहात. आपला टीमला सपोर्ट असणार आहे अगदी शेवटपर्यंत. बरोबर आहे? मगाशी आपला विषय काय चालला होता? मग आपण सीईटीसाठी यातनं काय धडा घेतोय, की लास्ट मोमेंट. मी आता पण तुम्हाला सांगतोय, आता खूप चांगलं चाललंय. प्रत्येक गोष्ट आपण ठरल्याप्रमाणे करतोय. पण लास्ट मोमेंटला रिव्हिजन ही केलीच पाहिजे. ओके. मी हा व्हिडिओ बनवतोय ना बाळांनो, पण मनातून मी पण खूप नाराज आहे बरं का. खूप. पहिल्या 3 विकेट जेव्हा आपण घेतल्या ना बाळांनो, इतकं असं वाटलं होतं जिंकलीच मॅच आपण. पण तो पुन्हा तो ड्यू फॅक्टर झाला. त्याचे काय ते बॉल, ते सीम किंवा ते काय स्टिचिंग बऱ्याचशा गोष्टी त्यामुळं शमीचा पुन्हा इफेक्ट नाही पडला. शमीला पण जास्त रन्स दिल्या. शमीने जास्त रन्स दिल्या किंवा बुमराहला पण नंतर इनिशियली जसा इफेक्ट होता तसा नाही मिळाला. हे रोहित शर्माला पण माहित होतं. म्हणूनच तो फास्ट खेळत होता. नंतर पिच स्लो होणार आहे त्याला पण माहित होतं. त्यामुळे त्याने विकेटली गेली विकेट दुर्दैव सगळं. पण हे धरून काय आयुष्यभर वाचायचंय का ही मॅच? सोडून द्यायचं. नवीन गोष्टीचा विचार करायचा. तसंच आहे. अभ्यास आतापर्यंत झाला नाही. होईल काय? ते झालं गेलं बाजूला ठेवा. आत्तापासून सुरुवात करा. मला भेटायला इथं परभणीवरून एक मुलगा आलाय. पृथ्वीराज त्याचं नाव आहे. खूप तणावात आहे. होईल का अभ्यास? काय करू? हे करू का? कसं करू? मला जरा स्ट्रॅटेजी द्या. मी बोर्डची तयारी कशी करायची? मी त्याला सांगू का मी त्याला काय सांगितलंय बघा. बघा मी त्याला जे सांगितलंय सगळं तुम्हाला सांगतो. फिजिक्स. मी त्याला म्हणलंय फिजिक्सचा ना एक डिस्टिंग्विश प्रश्न डेली. एक डिस्टिंग्विश झालाच पाहिजे. एक लॉ, 2 डेफिनेशन, एक डायग्राम, एक एक्सप्लेन द टर्म. ओके. एवढं. एक न्यूमेरिकल डेरिव्हेशन राहू दे, राहू दे. पण जर माझं काय म्हणणं या स्टेजला एक डेरिव्हेशन केलंच पाहिजे. ओके. मी त्याला केमिस्ट्रीमध्ये पण याच गोष्टी सगळ्या करायला सांगितलेल्या आहेत. ओके. आणि मी त्याला सांगितलंय मॅथ्समध्ये मी त्याला सांगितलंय रोज एक थेरम कर. पास होईल. रोज एक थेरम कर आणि एक कुठला तरी टाइप कर म्हणूया आपण. आता हे मी खूप खराब अक्षर काढले मला माहिती आहे. पण मी तुम्हाला गंमत सांगू का? रोज एवढं फिनिश करायचंय. रोज एक लॉ केला, 8 दिवसात 8 लॉ होतील. फिजिक्समध्ये काय 50-60 लॉ नाही आहेत. बरं केमिस्ट्री तुम्हाला सांगू का? फिजिक्सच्या 2 डेफिनिशन असतील तर केमिस्ट्रीच्या 5 डेफिनिशन लिहा बरं का. केमिस्ट्रीमध्ये डेफिनिशन्स खूप आहेत बरं का. 10 दिवसात 50-60 डेफिनिशन्स होतील. 15 दिवसात ही जर स्ट्रॅटेजी 15 दिवस जर फॉलो केली, एवढा अभ्यास तुम्ही रोज असा हा करायचाच. पण हे लक्षात घ्या, नुसतं कुणाला तर दाखवायला ह्याला आपण लिहायचं नाहीये. तो परफेक्ट करून न बघता डिस्टिंग्विश लिहायचा तुम्हाला. अभ्यास करून त्या वहीत न बघता लिहा. 15 दिवसात तुमचा अभ्यास होईल. मी चॅलेंज देतो तुम्हाला. करा ही स्ट्रॅटेजी फॉलो करा. ओके. आणि आता पुन्हा मी सांगतोय, मॅच झालेली आहे. दिवस वाया गेलाय आपला. जिंकलो असतो तर जल्लोष केला असता. पण हार स्वीकारायची, हार पचवायची पण ताकद पाहिजे. आयुष्यासाठी ना हा अतिशय महत्वाचा धडा आहे. अपयश हीच यशाची पहिली पायरी असते म्हणूया आपण. आणि हे जमलं पाहिजे. इथं मुलं खचून जातात. ओके. 10वी पर्यंत सवयच नसते ना अपयशाची.
11-12त कमी मार्क पडले, खचून जातात. इंजिनिअरिंगला आता तुम्हाला सांगतो काय चाललंय. आता इंजिनिअरिंगच्या मुलांची पहिल्या वर्षाला जी मुलं आहेत त्यांची एंड सेम येईल. एंड सेम येईल त्यांची. ओके. मग मुलं आता तणावात गेले. दिवाळी एन्जॉय केली. दिवाळीत काहीच अभ्यास केला नाही. आता बघता-बघता एंड सेम येईल. माझा अभ्यास झाला नाही. करा. कुठलीतरी स्ट्रॅटेजी वापरून अभ्यास केलाच पाहिजे. मग त्यामुळे तुम्हाला पण मी सांगतोय, हे जे आहे हे फॉलो करा. 15-20 दिवसात अभ्यास होईल. ठीक आहे. मग चॅनलला तुमचा सपोर्ट मिळतोय बरं का. व्ह्यूज पहिल्यासारखेच परत येतायत. मी 10-15 दिवसाचा ब्रेक घेतला होता, तरी तुम्ही माझ्यावर नाराज नाहीये. त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद म्हणतोय आणि स्ट्रॅटेजी फॉलो करा. चांगले यश मिळवू आपण. ऑल द बेस्ट.